पोटेन्शियोमीटरचे युजेस आपण या ठिकाणी पाहत होतो बरोबर. त्याच्यातला पहिला यूज आपण पाहतोय टू कम्पेअर ईएमएफ ऑफ सेल्स. ओके, याच्यामधली फर्स्ट मेथड जी आहे ती आपण पाहिली होती सेपरेट सेल मेथड किंवा ज्याला आपण इंडिव्हिज्युअल सेल मेथड असं म्हटलं होतं आणि आपण फॉर्म्युला काढला होता E1/E2 इज इक्वल टू L1 डिवायडेड बाय L2. आता त्याच्यातली ही दुसरी मेथड आपल्याला या ठिकाणी काय करायची आहे पाहायची आहे, मेथड 2, आणि त्या मेथडला नाव आहे सम अँड डिफरन्स मेथड. सम अँड डिफरन्स मेथड असं त्या मेथडला म्हटलं जातं. म्हणजे दोन सेल्स ऍसेस पद्धतीने एकदा आपल्याला कनेक्ट करायचे आहेत, बॅलन्सिंग लेंथ काढायचे आहे, आणि अपोज पद्धतीने एकदा कनेक्ट करायचे आहे आणि आपल्याला बॅलन्सिंग लेंथ काढायचे आहे. आता ऍसेस म्हणजे सम म्हणजे कसे असतात बघा, तर पहिला हा फर्स्ट सेल असेल, त्याचे हे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे, हे निगेटिव्ह टर्मिनल आहे, हा याची ईएमएफ आपण E1 न दाखवली. तर पहिल्या सेलच्या निगेटिव्ह टर्मिनलला दुसऱ्या सेलचं पॉझिटिव्ह टर्मिनल जर आपण या ठिकाणी कनेक्ट करत असू तर हे दोन सेल ऍसेस पद्धतीने जोडलेत असं आपल्याला म्हणता येतं. म्हणजे या ठिकाणी या दोन पॉइंट मधल्या ईएमएफ ची जर आपण रिझल्टंट ईएमएफ घेतली E, तर ती किती असते, इट इज इक्वल टू E1 प्लस E2. म्हणजे ह्या दोन पॉइंट मधली रिझल्टंट ईएमएफ म्हणजे ह्या दोन्ही सेलच्या ईएमएफ ची काय होते, बेरीज होते. बेरीज होते म्हणून त्याला सम असं म्हटलं जातं, सम मेथड. ओके, आणि डिफरन्स मेथड मध्ये काय असते, तर डिफरन्स मेथड मध्ये दोन पद्धतीने आपण कनेक्शन करू शकतो. पहिला सेल आहे त्याचं पॉझिटिव्ह टर्मिनल आहे, हे त्याचं निगेटिव्ह टर्मिनल आहे, हे निगेटिव्ह टर्मिनल दुसऱ्या सेलच्या निगेटिव्हला आणि त्याचं पॉझिटिव्ह टर्मिनल जर आपण असं ठेवत असू, पहिल्या सेलची ईएमएफ समजा E1 असेल, दुसऱ्याची ईएमएफ E2 असेल समजा, आणि E1 इज ग्रेटर दॅन E2 असेल, देन द रिझल्टंट ईएमएफ E बरोबर किती असते, E1 मायनस E2 असलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. असंही जोडू शकता किंवा तुम्ही असंही जोडू शकता. पहिल्या सेलचं हे पॉझिटिव्ह टर्मिनल दुसऱ्या सेलच्या पॉझिटिव्ह टर्मिनलला जर तुम्ही जोडत असाल तर या ठिकाणी सुद्धा रिझल्टंट ईएमएफ जी आहे ती E इज इक्वल टू E1 मायनस E2 असते. या ठिकाणी डिफरन्स होतो, म्हणजे दोन ईएमएफ मधला फरक घेतला जातो म्हणून त्याला डिफरन्स म्हटलंय. या ठिकाणी सम होत्या, दोन्हीची ऍडिशन होत्या म्हणून त्याला सम म्हटलंय. सम आणि डिफरन्स पद्धतीनं सेलचं आपल्याला काय करायचं आहे, कनेक्शन करायचं आहे आणि आपल्याला त्या दोन सेलचे ईएमएफ काय करायचे आहेत, कम्पेअर करायचे. ओके, कशा करायच्या आपण या ठिकाणी पाहूया. हे सम अँड डिफरन्सची सर्किट आपल्याला या ठिकाणी दाखवलेली आहे. आता याच्यासाठीची जी सर्किट डायग्राम आहे ती या ठिकाणी परत स्क्रीनवर मी दाखवल्या. आता ए पॉइंट मी खाली घेतलाय, बी जो आहे तो वरती घेतलाय. आपल्या पुस्तकात अशी डायग्राम दिली, आपण उलटी काढू शकतो. ए आणि बी या दोन पॉइंटच्या मध्ये ही पोटेन्शियोमीटरची वायर आहे. ए टर्मिनल जे आहे ते बॅटरीच्या पॉझिटिव्हला कनेक्ट केले. ए नेहमी लक्षात ठेवायचं की बॅटरीच्या पॉझिटिव्हला म्हणजे हायर पोटेन्शियलला आपल्याला ए काय करायचं असतं, कनेक्ट करायचं असतं. आपण या ठिकाणी पॉझिटिव्हला कनेक्ट केले, निगेटिव्ह टर्मिनल स्विच केला, स्विच की टू रेओस्टॅट, रेओस्टॅटचं व्हेरिएबल बी ला, म्हणजे इकडची लूप जे आहे ती आहे तशी बरोबर. आता ए टर्मिनलचं जे पहिलं टोक आहे ए टर्मिनल पासून ते पहिल्या सेलच्या पॉझिटिव्हला या ठिकाणी कनेक्ट केले. पहिल्या सेलचं निगेटिव्ह जे आहे ते 4 वे की जे या ठिकाणची त्याला कनेक्ट केले. याच्यामध्ये 4 गॅप आहे, 4 कीज असतात. फर्स्ट, त्याच्यानंतर ना आपल्याला पुस्तकात दाखवले त्या पद्धतीने घेऊया आपण, त्याच्यानंतर सेकंड, त्याच्यानंतर थर्ड आणि त्याच्यानंतर फोर्थ. या 4 कीज असतात याच्यामध्ये. तुम्ही कुठल्या कीज बसवताय त्याच्यानुसार सर्किट कसं होणार ते ठरतं, मी तुम्हाला नंतर सांगतो ते. त्याच्यानंतर सेकंड टर्मिनल जे आहे ते दुसऱ्या सेलच्या पॉझिटिव्हला कनेक्ट केलेलं असते, त्याचं दुसरं टर्मिनल जे आहे ते की 4 च्या ठिकाणी या ठिकाणी कनेक्ट केलेलं असतं, आणि 3 टर्मिनल जे आहे ते गॅल्व्हॅनोमीटरला कनेक्ट केलेलं असते, गॅल्व्हॅनोमीटर पासून जॉकीला कनेक्ट केलेलं असतं. आता इनिशियली काय केलं जातं बघा, तर इकडच्या सर्किटचा काय प्रश्न आहे, इकडे काही बदल करायचा नाही आपल्याला. के की जे आहे ती काय करायची आहे, क्लोज करायची कायमची बरोबर. त्याच्यानंतर काय करायचं, तर ह्याच्यामधली ही K1 आणि K3 ह्या दोन कीज ज्या आहेत त्या क्लोज करायच्या. म्हणजे हे क्लोज केलं आपण तर हे या पद्धतीने सर्किट होईल, आपलं इथं कनेक्ट होईल. त्याच्यानंतर हे क्लोज केलं तर या पद्धतीनं कनेक्ट होईल. आणि K2 आणि K4 जे आहेत त्या ओपन ठेवायच्या. आता ओपन ठेवल्यानंतर काय होईल रे, तर या ठिकाणी सर्किट जे आहे ते आपल्याला डिस्कनेक्ट झालेलं पाहिजे, म्हणजे सर्किट या पद्धतीने होईल. आता बघा, पहिल्या सेलचं पॉझिटिव्ह इथं आहे, हे पहिल्या सेलचं निगेटिव्ह आहे, हे इथून कनेक्ट झालं कुठं, दुसऱ्या सेलच्या पॉझिटिव्हला. असं असेल तर हे दोन सेल सम मेथडनं आपण जोडलेत असं म्हणतो. मगाशी आपण दाखवलं कसं की या पद्धतीने बघा, पहिल्या सेलचं निगेटिव्ह दुसऱ्या सेलच्या पॉझिटिव्हला आपण कनेक्ट करतोय. म्हणजे या ठिकाणची रिझल्टंट ईएमएफ किती होणार आहे, E1 प्लस E2. ओके, E1 प्लस E2 होणार आहे बरोबर रिझल्टंट ईएमएफ.
या पद्धतीने सर्किट कनेक्ट करून घ्यायचं. सेकंड आणि फोर्थ की जी आहे ती ओपन ठेवायची, फर्स्ट आणि थर्ड की जी आहे ती काय करायची, क्लोज करायची. आणि परत हा जॉकी जो आहे तो AB या वायरवरती स्लाइड करायचा आणि नल पॉइंट कुठे मिळतोय तो बघायला. नल पॉइंट म्हणजेच गॅल्व्हॅनोमीटरचं डिफ्लेक्शन जे आहे ते कितीला असलं पाहिजे, 0 ला असलं पाहिजे. नल पॉइंट मिळाला की आपण काय लिहू शकतो, त्या नल पॉइंट A पासून त्या नल पॉइंट पर्यंतची काय मोजायची, लेंथ मोजायची. आणि आपलं पोटेन्शियोमीटरचं प्रिन्सिपल अप्लाय केलं तर आपल्याला लिहिता येतं E1 प्लस E2, कारण आता दोन्हींची रिझल्टंट EMF म्हणजे किती झाल्या, E1 प्लस E2. आणि इज इक्वल टू किती असणार आहे, तर K इंटू बॅलन्सिंग लेंथ जी आहे ती L1 आपल्याला मिळाल्या. समजा ती A2 जॉकी फ्रेमची जी लेंथ आहे ती आपण L1 ने डिनोट केली तर ती L1 आपण या ठिकाणी दाखवू शकतो. बरोबर, हे पहिलं इक्वेशन आपल्याला या पद्धतीने काय करता येतं, दाखवता येतं. आता याच्यानंतर ना काय करायचं, तर याच्यामधली K1 आणि K3 ह्या दोन कीज ज्या आहेत त्या काय करायच्या, ओपन करायच्या. आणि हे फोर्थ, सेकंड आणि फोर्थ की जी आहे ती क्लोज करायची. आता सर्किट कसं होतंय बघा, आपण इथून आलो, पहिल्या सेलच्या निगेटिव्ह पासून आलो इथून असं, बरोबर, या पद्धतीने. तर ते दुसऱ्या सेलच्या कुठे जाते, निगेटिव्हला. म्हणजे आता पहिला सेल हा जो आहे त्याचं निगेटिव्ह टर्मिनल जे आहे हे या ठिकाणचं, ते असं करून जर तुम्ही बघितलं तर दुसऱ्या सेलच्या कुठे जाते, निगेटिव्हला जाते. आणि दुसऱ्या सेलचं पॉझिटिव्ह टर्मिनल जे आहे ते इकडून असं गॅल्व्हॅनोमीटरला जातं. म्हणजे या ठिकाणी की पहिल्या सेलची EMF आहे E1, दुसऱ्याच्या E2, E1 इज ग्रेटर दॅन E2 असेल तर ह्या दोन टर्मिनल मधली रिझल्टंट EMF किती असणार आहे, इट इज E1 मायनस E2. डिफरन्स मेथड होते ही, बरोबर, दोन्ही मधला फरक अपोज मेथडनं जोडले गेले सेल. या पद्धतीने कनेक्शन केले की परत काय करायचं, तर A आणि B वरती हा जॉकी जो आहे तो स्लाइड करायचा आणि परत नल पॉइंट कुठे येतो तो बघायचा. आणि परत तो नल पॉइंट आणि A पॉइंट यांच्यामधली लेंथ मोजायची जी आपण L2 ने डिनोट केली. तर पोटेन्शियोमीटरच्या प्रिन्सिपल नुसार आपण काय लिहू शकतो, आता E1 मायनस काय लिहिणार, आता E2 इज इक्वल टू काय लिहिता येईल आपल्याला, K इंटू L2, म्हणजे दुसरी जी बॅलन्सिंग लेंथ मिळते ती. आता याला इक्वेशन नंबर दिला आपण 2. आपल्याला काय करायचं आहे, तर दोन सेलच्या EMF आपल्याला काय करायचे आहेत, कम्पेअर करायचे आहेत. आणि त्या जर कम्पेअर करायचे असतील तर आपल्याला यांचा रेशो घ्यायला पाहिजे. बरोबर, आपण या इक्वेशन 1 ला इक्वेशन 2 ने जर आपण डिवाइड केलं तर काय होईल बघा, E1 प्लस E2 डिवाइडेड बाय E1 मायनस E2 इज इक्वल टू, इकडे काय होणार, K इंटू L1 डिवाइडेड बाय K इंटू L2. हा K म्हणजे काय आहे रे, तर इट इज द पोटेन्शियल ग्रेडियंट ऑफ द पोटेन्शियोमीटर वायर. पोटेन्शियोमीटर वायरचा हा पोटेन्शियल ग्रेडियंट आहे. या K ला हे K काय होईल, कॅन्सल, राहिलं काय बघा, E1 प्लस E2 डिवाइडेड बाय E1 मायनस E2 इज इक्वल टू, इकडे राहिलं L1 डिवाइडेड बाय L2. आता 10वीला तुम्ही एक क्रिया शिकलेला आहे, कॉम्बिनंडो अँड डिव्हिडंडो. तो क्रिया जर आपण या ठिकाणी केली दोन्ही बाजूला LHS आणि RHS ला, तर आपल्याला काय लिहिता येतं, म्हणजे काय करायचं, एकदा अंशामध्ये छेद ऍड करायचा आणि परत अंशातून छेद वजा करून डिनॉमिनेटरला तो काय करायचा, लिहायचा. म्हणजे कसं लिहायचं बघा, E1 प्लस E2, बरोबर, हा न्यूमरेटर, त्याच्यामध्ये डिनॉमिनेटर ऍड करायचा, प्लस E1 मायनस E2 डिवाइडेड बाय काय होईल, न्यूमरेटर जो आहे तो आहे तसं लिहायचा, दॅट इज E1 प्लस E2. आणि डिनॉमिनेटर आता काय करायचा, वजा करायचा. म्हणजे इथे होईल मायनस E1, मायनस मायनस हे होईल प्लस, म्हणजे मायनस E1 प्लस E2. आता हे LHS ला जसं केलं आपण तसं RHS ला, म्हणजे इथे होणार L1 प्लस L2 डिवाइडेड बाय L1 मायनस L2. ओके, या पद्धतीने आपल्याला हे काय करता येईल, मांडता येईल. दोन्ही साइडला आपण कॉम्बिनंडो आणि डिव्हिडंडो या क्रिया ज्या आहेत त्या करून घेतल्या. आता इथं E2 हे प्लस प्लस आहे, हे मायनस आहे, 0 झालं. म्हणजे E1 प्लस E1 राहिलं, म्हणजे किती झालं, 2E1 डिवाइडेड बाय, इथं E1 हे मायनस प्लस आहे, हे मायनस आहे, 0 झालं. E2 प्लस E2 म्हणजे किती झालं, 2E2 अँड इज इक्वल टू, इकडे काय राहिलं बघा, L1 प्लस L2 डिवाइडेड बाय L1 मायनस L2. आता हे 2 ला 2 कॅन्सल, म्हणजे राहिलं फक्त काय, E1 divided by E2 is equal to L1 plus L2 divided by L1 minus L2. And using this equation, we can compare the EMF of the two cells by sum and difference method. सम आणि डिफरन्स मेथडनी जर आपल्याला दोन सेलचे EMF कंपेअर करायचे असेल तर आपल्याला हा फॉर्म्युला मिळतो, E1 upon E2 is equal to L1 plus L2 divided by L1 minus L2.
आणि आपण त्याच्या अगोदरची जी मेथड बघितली इंडिव्हिज्युअल सेल मेथड, त्याच्यामध्ये E1 अपॉन E2 बरोबर काय असते, L1 अपॉन L2 फक्त असते, लक्षात ठेवायचं. ओके, दिस इज ऑल अबाउट द युजेस ऑफ पोटेन्शियोमीटर. त्याच्यातला पहिला यूज टू कम्पेअर द ईएमएफ ऑफ द सेल्स, आणि त्याच्यामधली ही सेकंड मेथड आहे सम अँड डिफरन्स मेथड. ओके.